नमस्कार, मी सौ शुभांगी राव द्रष्टे सावरकर या विषयावर माझे विचार मांडत आहे. द्रष्टा कुणाला म्हणावे? ज्याला दूरदृष्टी असते, काळाची पावले ओळखून वेळीच योग्य रस्ता दाखवणारी व्यक्ती द्रष्टी होय. सावरकरांसारखे महापुरुष युगायुगातून क्वचित जन्माला येतात. प्रखर बुद्धिमत्ता, जाज्वल्य देशाभिमान, कोमल कविहृदय, तेजस्वी विज्ञानदृष्टी असे असामान्य गुण एका व्यक्तीच्या ठाई असणे किती दुर्मिळ आहे. पण हे सगळे एका विनायकरावांमध्ये होते. पण या सगळ्यांहूनही होती ती त्यांच्याजवळील दूरदृष्टी. त्यांनी केलेली विधाने, त्यांच्या योजना, त्यांचे विचार आचारात न आणले गेल्यामुळे आज आपल्याला ज्या अनंत समस्यांना सामोरे जावे लागत आहे त्यावरून या महान व्यक्तीच्या दृष्टेपणाची जाणीव होते आणि आपल्या करंटेपणाचे दुःख. सावरकरांनी शालेय जीवनातच मायभूमीला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता तन मन धन अर्पण करण्याची आणि झुंजता झुंजता मरेन अशी प्रतिज्ञा शिवरायांचा आदर्श ठेवून घेतली. कॉलेजमध्ये असताना विदेशी कपड्यांची होळी पेटवून कार्याला सुरुवात केली. परदेशी शिकत असताना त्यांनी लिहिलेल्या 1857 स्वातंत्र्य समर या पुस्तकावर प्रकाशित होण्याआधीच ब्रिटिशांना बंदी घालावी लागली. अंदमानात त्यांनी पराकोटीच्या विपरीत परिस्थितीत मरण यातना सोसताना देखील सत्याग्रहाचे तंत्र वापरून तिथल्या अत्याचारांविरुद्ध बंड केले, कैद्यांना एकत्र आणले, शिवाय कमलासारखे काव्यही रचले. पण या साऱ्या असामान्य गुणांवर दशांगुळे उरणारी दूरदृष्टी त्यांच्याजवळ होती. त्यातूनच स्वधर्म, स्वभाषा आणि विज्ञानवादी दृष्टिकोनातून त्यांनी जे विचार वारंवार मांडले त्याचे महत्व आज प्रकर्षाने जाणवते. स्वभाषेचा त्यांनी आग्रह धरला. महापौर, आकाशवाणी असे एकाहून एक सोपे शब्द त्यांनी मराठीत आणले. स्वभाषेचे महत्व स्वातंत्र्यानंतरही कोणाला जाणवले नाही. आज चीन, जपानसारख्या आशियाई देशांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानात प्रगती केली आहे त्याचे एक कारण त्यांच्याकडे शिक्षण मातृभाषेत दिले जाते. आणि आपण स्वातंत्र्याला 70 मिळवून देखील इंग्रजीच्या गुलामीतून बाहेर पडू शकलो नाही. सावरकरांसारख्या द्रष्ट्या विचारवंताचे न ऐकल्याचे परिणाम आपल्या किती पिढ्या भोगणार आहेत. अंदमानातून ब्रिटिशांनी सावरकरांना सक्रिय राजकारणात भाग न घेण्याच्या अटीवर सोडले व त्यांना रत्नागिरीत स्थानबद्ध केले. या काळात त्यांनी अस्पृश्यता निवारणाचे अजोड काम केले. पतित पावन मंदिर सर्वांसाठी खुले करण्यापासून सर्व जातीच्या लोकांची सहभोजने घडवून आणण्याचे काम त्यांनी केले. त्याचवेळी सर्व लोकांना समानतेची वागणूक देण्याचा त्यांनी आग्रह धरला. नीच जातींना हरिजन वगैरे संबोधून पुन्हा त्यांना इतरांपासून वेगळे ठरवण्याची चूक त्यांनी कदापि केली नाही. आरक्षण हे फक्त आर्थिक निकषावर हवे असे त्यांचे मत होते. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेला वर्ग शिक्षणापासून वंचित राहू नये याकरिता स्वतंत्र भारतात त्यांना शैक्षणिक सवलती मिळाव्यात. मात्र शिक्षणाच्या दर्जाबाबत कुठलीही तडजोड असू नये असे त्यांचे विचार होते. त्याऐवजी जातीवर आधारित आरक्षण ठेवून आज आपल्या देशाने जातीभेद नष्ट न होण्याचीच व्यवस्था करून ठेवली. शिक्षणापासून नोकरी, पदोन्नती सगळीकडे आरक्षण ठेवून गुणवत्ता घसरली. लहानपणापासून मुलांना जातीभेदाचे बाळकडू दिले गेले आणि प्रत्येक जण गुणवत्ता वाढवण्याऐवजी आपल्या जातीला आरक्षण कसे मिळेल यातच आपली शक्ती घालवताना दिसत आहे. काहीही पात्रता नसताना सवलती मिळवण्यातच धन्यता मानू लागलेल्या पिढ्या जन्माला येत आहेत. आणि बुद्धिमान लोकांना योग्य संधी न मिळाल्यामुळे त्यांचा ओघ परदेशात जात आहे. सावरकरांच्या आरक्षणविषयक दृष्ट्या विचारांचे आचरण न केल्याचे हे परिणाम आहेत. स्वतः एक उत्तम साहित्यिक आणि कवी असलेल्या सावरकरांनी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून बोलताना लेखण्या मोडा आणि बंदुका हातात घ्या असा तरुणांना संदेश दिला होता. स्वतंत्र भारतातील प्रत्येक तरुण तरुणीला किमान 5 सैनिकी शिक्षण सक्तीचे करावे असे त्यांचे मत होते. त्यामुळे देशातील प्रत्येक नागरिक हा सामर्थ्यशाली होईल. त्याचबरोबर स्वयंशिस्त, प्रसंगावधान, देशप्रेम असे अशा अनेक गुणांची जोपासना होईल असा त्यामागे विचार होता. आपल्या नालंदा, तक्षशिला सारख्या समृद्ध विद्यापीठांमधले लक्षावधी ग्रंथ मुघलांनी भस्मसात केले ते केवळ आपल्याकडील प्रशिक्षित सैन्यबळाच्या अभावामुळे. म्हणूनच आपले सैन्यबळ वाढवले पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीला सैनिकी शिक्षण मिळाले पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. आज मुलींवर होणारे अत्याचार, बलात्कार बघताना जाणवते सावरकरांच्या मताप्रमाणे आज प्रत्येक मुलीला सैनिकी शिक्षण मिळाले असते तर ती अबला राहिलीच नसती. तसेच आज आपल्याकडील हुशार मुले परदेशात जातात याचे कारण त्यांना मातृभूमीबद्दल प्रेम वाटत नाही. सावरकरांचे हे विचारही त्यांची दूरदृष्टी दर्शवतात.
हिंदुत्वाचा शिक्का सावरकरांवर काँग्रेसने मारून धर्मनिरपेक्षतेच्या नावावर मतांसाठी अल्पसंख्याक मुस्लिम आणि ख्रिश्चनांचे लांगूल चालन केले. सावरकरांचे हिंदुत्व आणि विज्ञाननिष्ठा त्याकडे कोणाला समजली नाही किंवा ती समजून घेतली नाही. त्यांच्या प्रखर विज्ञाननिष्ठेत गाय हा उपयुक्त पशु होता. गायीच्या पोटात जर 33 कोटी देव असतील तर तिला मारायला कसाही येतो, त्यावेळी त्यातील एक सुद्धा बाहेर येऊन तिचे रक्षण का करत नाही असा रोकडा सवाल त्यांनी विचारला. पण त्याचवेळी मुस्लिम आणि ख्रिश्चन या धर्मातील अंधश्रद्धांवरही त्यांनी तसेच कोरडे ओढले. तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा जास्तीत जास्त फायदा घेऊन मानवी जीवन समृद्ध व्हावे अशी त्यांची विचारसरणी होती. आज हिंदुस्थानच्या बाहेरील जग चंद्रावर मंगळावर यानातून जात असताना आपण बैलगाडीला धरून राहण्यात मूर्खपणा आहे असे त्यांचे प्रतिपादन होते. बदलत्या काळानुरूप बदलले नाही तर हा अटळ आहे या विज्ञानाच्या नियमाचे भान त्यांना होते. त्यांच्या विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनाकडे आपण केलेल्या दुर्लक्षाचे परिणाम आज बघतच आहोत. सगळीकडे मांडलेला देवळांचा बाजार, नाही नाही त्या उत्सवांच्या नावाखाली चाललेली पैशाची उधळपट्टी आणि शनीच्या देवळात बायकांनी जावे का अशा तद्दन फालतू विषयांवर रक्त आटवणारी बुद्धिजीवी मंडळी, विविध प्रकारच्या बाबा आणि महाराजांचे वाढते प्राबल्य, स्वतःला सुशिक्षित म्हणवणाऱ्या लोकांच्या ज्योतिषाच्या दारातील रांगा किंवा कम्प्युटरवर प्रिंट होणाऱ्या कुंडल्या कशाचे द्योतक समजायचे? स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारताचे तुकडे करू नका असे सावरकर पोटतिडकीने सांगत होते. हे सिंधू, एकटा महाराष्ट्र तुला मुक्त केल्या वाचून राहणार नाही असे त्यांचे उद्गार होते. पण त्यांच्या डोळ्या देखत देशाची फाळणी झाली. त्यापूर्वीच बॅरिस्टर जीनांच्या आणि एकूणच मुस्लिम समाजाच्या वागणुकीचा अंदाज आल्यामुळे सावरकरांनी हिंदुत्वाची संकल्पना मांडली होती. हिंदुस्थानात राहणारी प्रत्येक व्यक्ती हिंदूच आहे अशी त्यांची व्यापक दृष्टी होती. पण एखादा समाज स्वतःच्या जातीच्या अभिमानापोटी आमच्यावर अन्याय करणार असेल तर तो आम्ही कदापि सहन करणार नाही, मग त्यावेळी तो आमचा शत्रूच समजला जाईल असे त्यांचे विचार होते. त्यांनी फाळणी झाली तर त्याचे परिणाम भारताला कायम भोगावे लागतील असे भविष्य वर्तवले होते. आजचे अशांत काश्मीर बघताना त्यांची भविष्यवाणी किती खरी ठरली हे आपण बघतच आहोत. आपल्या देशात सावरकरांसारखा द्रष्टा महापुरुष जन्माला आला, आपले ज्ञान आपले विचार सातत्याने मांडत राहिला, पण आपण त्यांचे मोठेपण तर ओळखले नाही, मग त्याचा उपयोग करणे तर दूरच. आपल्या मुलांना इतिहासाच्या पुस्तकात सावरकरांचे नावही वाचायला मिळाले नाही. पण आज समाजाची देशाची जी दुरावस्था दिसते त्यामागे या द्रष्ट्याची विचारसरणी न अंगीकारल्याचे परिणाम दिसतात. राज्यकर्त्यांच्या चुकांचे परिणाम सगळ्या देशाला भोगावे लागतात याला इतिहास साक्ष आहे. सावरकरांसारखा शत्रू मिळणे हे भाग्य समजणाऱ्या ब्रिटिशांना त्यांच्यामधील असामान्य गुणांची कल्पना होती. आणि ज्यांनी या भारतभूमीला हे मातृभूमी तुझला तनवाही येले, वक्तृत्व वाक् विभवही तुझ अर्पी येले असे म्हणून तुझ साठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण असे मानले, त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या द्रष्टेपणाचा फायदा आम्हा भारतीयांना करून घेता आला नाही असेच दुर्दैवाने म्हणावे लागत आहे.